कैरी, कैरी म्हटलं की सुटलं की नाही तोंडाला पाणी, पण खारी कैरी असाही काही प्रकार असतो हे मला माहीतच नव्हतं. ह्या खाऱ्या कैरीची आणि माझी ओळख झाली ती माझ्या मैत्रिणीतर्फे. माझी मैत्रीण ही कोकणातली होती आणि ती मला म्हणाली होती की त्यांच्याकडे अशा पद्धतीने खारी कैरी केली जाते जी खूप छान चवीला लागते आणि करायला जास्त मेहनतही लागत नाही. म्हणून म्हटलं चला तर मग आज तुम्हा सर्वांसोबत खाऱ्या कैरीची रेसिपी शेअर करूया. त्याच्यासाठी मी छोट्या आकाराच्या कैऱ्या मार्केटमधून घेऊन आले, त्यांना स्वच्छ धुवून घेतलं, धुतल्यानंतर त्यांना साईडला ठेवलं आणि काचेची भरणी घेतली. काचेच्या भरणीमध्ये मी खूप सारं मीठ टाकून घेतलं आधी, त्याच्यामध्ये ॲडजस्ट करत करत एक 4 ते 5 कैऱ्या मी त्या बर्नीमध्ये ठेवल्या. वरून पुन्हा थोडंसं मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर कैऱ्या बुडतील इतकं त्याच्यात मी पाणी टाकलेलं आहे. पाणी कैऱ्या बुडतील इतकं पाहिजेच आणि मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवा, त्या जेणेकरून जेव्हा ती कैरी मीठ ऑब्झर्व करणार तर त्याची टेस्ट खूप छान येणार. आता हे छानपैकी मिक्स करून लोणचं साईडला ठेवून द्या. ह्याला मुरायला 15 ते 20 दिवस जातात. 15 ते 20 दिवसानंतर आपलं खारी कैरी बनून रेडी आहे. कोणत्याही साध्यातल्या साध्या जेवणासोबत जरी तुम्ही घेतली तर टेस्ट अतिउत्तम आणि कमालच येणार. तुम्ही सुद्धा बनवा आणि व्हिडिओला लाईक करा.